हॅलो, मी सानिका धारस्कर आहे आणि मी 11वी-12वी साठी ट्युशन COEP अकॅडमीकडे लावले होते. मी आधी जायला सांगितलं होतं, की मला असं वेगळीकडे जायचं नाहीये सगळ्या सब्जेक्टसाठी म्हणून एकाच ठिकाणी सगळे सब्जेक्ट हवे आणि म्हणून COEP आम्ही माहिती म्हणजे गोळा करायला लागलो आणि COEP बद्दल कळलं. 11वी ऑफलाईन होती आणि ती व्यवस्थित झाली. टीचर्स पण व्यवस्थित शिकवत होते. प्रॅक्टिस पेपर्स, एक्स्ट्रा लेक्चर्स काही लागलं तर, डाउट सॉल्व्हिंग सेशन्स आणि सगळं व्यवस्थित होतं 11वीचं. 12वीत सपोर्टिव्ह होते टीचर्स ऑफकोर्स. सगळे डाऊट सॉल्व्ह करून द्यायचे. अभ्यास करताना काही अडलं तर मग त्यांना वेगळं विचारलं तरी ते व्यवस्थित करून द्यायचे. इनफॅक्ट अभ्यास कसा केला पाहिजे ते पण ते व्यवस्थित सांगायचे आणि ते व्यवस्थित प्लॅनिंग करून द्यायचे. कारण त्यांनी मला आठवतं केमिस्ट्रीसाठी त्यांनी एकदा आम्हाला प्लॅन आखून दिला होता, की तुम्ही नेमका कसा अभ्यास केला पाहिजे जेणेकरून तुम्हाला मदत होईल. सो हे सगळं प्लॅनिंग आणि जे स्ट्रॅटेजी ते सांगायचे त्याची पण फार मदत झाली. छान होते म्हणजे टीचर्स कोऑपरेटिव्ह होते, फार व्यवस्थित सगळं शिकवायचे, समजवायचे आणि म्हणजे मुलं कमी होते क्लासमध्ये म्हणून समजायचं म्हणजे 1 to 1 इंटरॅक्शन पण जास्त चांगलं होतं. तर मग CET साठी पण त्यांनी म्हणजे बराच वेळ मला प्रॅक्टिस करायला मग त्यांनी लेक्चर्स ठेवले, मॉक टेस्ट ठेवल्या जेणेकरून तुम्हाला अनालिसिस होईल. म्हणजे प्रॉपर म्हणजे लॅपटॉप वरती तुम्हाला मॉक टेस्ट द्यायला लावले त्यांनी ऑनलाईन मोडमध्ये पडलं, कारण की त्याची प्रॅक्टिस झाली म्हणजे तुम्हाला असं फील यायचं की कसा पेपर द्यायचा आहे ते वगैरे म्हणून. मग नंतर हे सगळं झाल्यावर मग त्यांनी प्लॅन स्ट्रॅटेजी सगळे सांगितले. त्याचं जास्त मदत झालं CET साठी. मग पेपर झाला आणि मग त्यांच्या सांगण्यानुसार प्रोसिजर फॉलो केली अभ्यासाची आणि मग रिझल्ट पण चांगले आले.